Good morning, students. This is Dr. Mahesh Mudgal, and we are going to discuss the new topic of our Unit 4, that is biostatistics. In the last lecture, we have already discussed about the basics of biostatistics. Now we are going to discuss about the level of significance. It is just the continuation part of our last lecture, which was totally based on distribution, binomial distribution, probability, which is all things related to the research work. Now, what is meant by level of significance? We are going to discuss in this unit. So, level of significance, in technical word, we can say it is a way of quantifying amount of risk one wants to take in rejection the true hypothesis. Usually 5% or 1% level of significance are chosen. For example, suppose 5% level of significance is chosen in designing a particular test hypothesis, then there are about 5% chances there are about 5% chances in 100 that hypothesis is rejected and when it should be accepted. म्हणजे काय, आता सोप्या भाषेत सांगतो की मी एक हायपोथिसिस घेतला आहे की मला असं म्हणायचं आहे की जव्हारमध्ये जेवढे लोक राहतात त्या सगळ्यांना ट्युबरक्युलोसिस झालेला आहे, TB झालेला, असं आपण एक घेतला हायपोथिसिस. आणि मग आता मी ठरवलं की ह्या जो डेटा मी कलेक्ट करणार आहे याच्यातून जे काही मला रिझल्ट्स येणार आहे त्याच्यामध्ये 5% एरर येऊ शकतो. 5% एरर येऊ शकतो म्हणजे 5% चान्स आहे की मी जो काही डेटा घेणार आहे तो 5% चान्स असे आहे की मी जे हायपोथिसिस घेतला आहे तो रिजेक्ट होऊ शकतो. ठीक आहे. आणि दुसरं आहे 1%. आता ऑब्वियसली 5% म्हणजे काय, तुम्ही स्वतःला भरपूर मार्जिन ठेवला आहे की तुमचा जो डेटा आहे तो 5% चान्सेस रिजेक्ट होऊ शकतो. आणि 1% चान्स असेल तर अजून वाढून जाते रिस्क. ठीक आहे. सो समजून घ्या 5% असेल चान्स तर 95% तुम्ही कॉन्फिडंट आहे, बरोबर, की तुमचा डिसिजन राईट आहे. आणि 1% लेवल ऑफ सिग्निफिकन्स घेतला तर तुमचं 99% कॉन्फिडन्स आहे तुम्ही. म्हणजे काय, जेव्हा तुम्ही 99% कॉन्फिडन्स आहे तेव्हा एक चूक जरी झाली 2 चुका जरी झाल्या तर तुमचा थिसिस किंवा तुमचा जो हायपोथिसिस आहे तो काय होईल, रिजेक्ट होऊन जाईल. आणि जर आपण 5%चं जर घेतलं तर 95% तुम्ही कॉन्फिडंट आहे. 1% घेतलं तर 99 आणि 5% घेतलं 95. मग जास्त रिस्क कशात आहे, 1%मध्ये, आणि कमी रिस्क कशात आहे, 5%मध्ये. मोस्टली लोक 5% किंवा 1% स्वतःसाठी लिमिट ठेवतात की मी जे काही काम करणार आहे त्याच्यात 5% आपला चान्सेस असू शकते प्लस मायनस करायचं. आणि त्यालाच आपण काय म्हणतो, सिग्निफिकन्सची लेवल. तुम्ही जो हायपोथिसिस तयार केला आहे तो खरंच किती महत्त्वाचा आहे. सिग्निफिकंट म्हणजे काय, महत्त्वाचा. आणि मग तो किती महत्त्वाचा आहे तर तो 95% महत्त्वाचा आहे किंवा 99% महत्त्वाचा आहे. तर तो आपण जेव्हा घेतो तेव्हा आपण त्याला म्हणतो लेवल ऑफ सिग्निफिकन्स. हा 0.5 किंवा 1 किंवा 5 किंवा 1 असा असतो. ठीक आहे. डिग्री ऑफ फ्रीडम. आता डिग्री ऑफ फ्रीडम म्हणजे काय, फ्रीडम म्हणजे काय तर नंबर ऑफ इंडिपेंडेंट ऑब्झर्वेशन अवेलेबल फ्रॉम द डेटा फॉर एस्टिमेशन ऑफ पर्टिक्युलर पॅरामीटर्स ऑर क्वांटिटी इज कॉल्ड एज डिग्री ऑफ फ्रीडम. आता हे मॅथमॅटिकल टर्ममध्ये जर समजावून सांगायचं असलं तर समजून घ्या की मी तुम्हाला नंबर्स दिला आहे. 1 नंबर आहे, 2 नंबर, 4 नंबर, 5 नंबर, 6 नंबर, 7 नंबर, 8 नंबर, असे 100 नंबर दिले. आणि मला बघायचं आहे की 2 नंबर किती वेळा येऊन आला, 3 नंबर किती वेळा येऊन आला. तर मला काय करावं लागेल की इंडिपेंडेंट ऑब्झर्वेशन्स जे आहे ते मोजावं लागेल. ठीक आहे, की 2 किती वेळाला, 3 किती वेळाला आहे. ठीक आहे. तर दॅट इज कॉल्ड एज डिग्री ऑफ फ्रीडम. अँड दिस कॅन बी कॅल्क्युलेटेड बाय द number of observation
deducting the number of observation from the number constant that is calculated from the data. जे टोटल नंबर ऑफ ऑब्झर्वेशन जे आहे, जे कॉन्स्टंट येत आहे, त्याच्यातून मायनस करून आपण डिग्री ऑफ फ्रीडम काढू शकतो. सो अशाच प्रकारे काही टेस्ट आहे, त्याला पॅरामेट्रिक आणि नॉन पॅरामेट्रिक टेस्ट म्हणतात, जे आपण बायोस्टॅटिस्टिक्समध्ये वापरतो. सो पॅरामेट्रिक टेस्ट म्हणजे काय? सो झेड टेस्ट आणि टी टेस्ट ह्या पॅरामेट्रिक टेस्टमध्ये येतात, आणि जिथे आपण काय करतो तर 2 पॅरामीटर्स, ठीक आहे, तिथे आपण घेतो. जसं पॅरामेट्रिक टेस्टमध्ये आपण वी मेक्स अझम्पशन्स दॅट अबाउट पॅरामीटर्स ऑफ द पॉप्युलेशन डिस्ट्रीब्युशन फ्रॉम विच वन डेटा आर ड्रॉन. सो वी कम्पेअर द डेटा विच इज ड्रॉन विथ द ओरिजिनल पॉप्युलेशन. ठीक आहे, झेड टेस्ट आणि टी टेस्ट आपण घेतो. नॉन पॅरामेट्रिकमध्ये आपण अशा प्रकारचं कोणते 2 कम्पॅरेटिव्ह डेटा नसतो, म्हणून तिथे आपण काय करतो की असे काही अझम्पशन्स नसतात, डायरेक्ट जो डेटा येतो त्या डेटावरून आपण टेस्ट घेतो. तर काय स्क्वेअर टेस्ट असेल तर ती आपण नॉन पॅरामेट्रिकमध्ये वापरतो. झेड टेस्ट, टी टेस्ट, ज्या स्टुडंट टेस्टसुद्धा म्हणतो आपण, त्या आपण पॅरामेट्रिकमध्ये वापरतो. नॉन पॅरामेट्रिकला आपण डिस्ट्रीब्युशन फ्री सेट्स असं सुद्धा म्हणतो. याच्या व्यतिरिक्त झेड टेस्ट आहे, जेव्हा आपलं सॅम्पल्स म्हणजे आपला जो डेटा आहे हा खूप लार्ज आहे, तेव्हा ती वापरतो. आणि जे सॅम्पलचं डिस्ट्रीब्युशन असतं ते पण कसं असतं, नॉर्मल डिस्ट्रीब्युशन. वेन द टेस्ट इज अप्लाइड टू द सॅम्पलिंग व्हेरिएबिलिटी, डिफरन्स ऑब्झर्व बिटवीन अ सॅम्पल एस्टिमेट and the population is expressed in terms of standard error instead of standard deviation. So Z is the score of value of the rate between observed difference and standard error. सो झेड टेस्टमध्ये सगळ्यात पहिले काय लक्षात घ्यायचं, सॅम्पल साईज जास्त असते, डिस्ट्रीब्युशन जे आहे सॅम्पलचं ते नॉर्मल असतं, आणि जेव्हा आपण झेड टेस्ट अप्लाय करतो तेव्हा आपल्याला त्याच्यात सॅम्पलिंग व्हेरिएबिलिटी जी आहे, म्हणजे सॅम्पलमध्ये जो काही आपल्याला स्टँडर्ड चेंजेस दिसतो, तो जो आपण स्टँडर्ड एरर किंवा स्टँडर्ड डेव्हिएशनमध्ये एक्सप्रेस करत असतो, तो तिथे स्टँडर्ड डेव्हिएशनच्या जागी स्टँडर्ड एररमध्ये एक्सप्रेस करतो. आणि स्टँडर्ड एरर कॅल्क्युलेट केल्यानंतर झेड स्कोर जो आहे तो काढतो. तर झेड स्कोर कसा काढतो आपण? सो रेट बिटवीन द ऑब्झर्व डिफरन्स अँड स्टँडर्ड एरर तो काढून. कंडिशन कोणत्या आहे तर डेटा जो आहे तो क्वांटिटेटिव्ह असला पाहिजे, नंबर व्हॅल्यू असली पाहिजे, व्हेरिएबल्स फॉलो नॉर्मल डिस्ट्रीब्युशन, आता सांगितलं इथे नॉर्मल डिस्ट्रीब्युशन असलं पाहिजे. त्यानंतर सॅम्पल्स रँडमली सिलेक्ट केले पाहिजे, आणि सॅम्पल साईज हे मोर दॅन 30 असली पाहिजे, तरच आपण झेड टेस्ट वापरू शकतो. कॅरेक्टरिस्टिक्स काय आहे तर इफ द डिस्टन्स in terms of standard error or Z scores falls within the 1.96 standard error plus minus mean in the zone of acceptance, म्हणजे कॉन्फिडन्स लिमिटच्या आतमध्ये, तर आपण झेड टेस्टमध्ये त्याला नल हायपोथेसिस जो आहे ॲक्सेप्ट करतो. जर आता हा ग्राफ ॲक्च्युली आपण याच्यात घेतलेला नाही, हा ग्राफ असतो असा बेल शेप कर्वचा, आणि मध्ये आपण मीडियन लाईन काढतो, आणि तो जर ह्या साईडला असेल प्लसमध्ये तर आपण नल हायपोथेसिस ॲक्सेप्ट करतो. आणि जर का तो डिस्टन्स जे आहे फ्रॉम द मीन ते जर समजून घ्या आपल्याला निगेटिव्हमध्ये गेलं असेल तर आपण तिथे नल हायपोथेसिस काय करतो, रिजेक्ट करतो. ओके, तर का करतो? बिकॉज इट इज फॉलिंग इन द झोन ऑफ रिजेक्शन ऑफ S0 विच इज डिनोटेड अँड इट इज डिनोटेड बाय लेटर P. सो समजून घ्या झेड व्हॅल्यू जर जास्त असेल तर पी व्हॅल्यू कमी असते, आणि व्हाईस वर्सा. सो पी व्हॅल्यू ॲट 5% लेवल आपण 0.05 असं लिहितो, आणि 1% लेवलला ते 0.01 असं लिहितो. अप्लिकेशन कुठे कुठे येतात झेड टेस्टचे? टू टेस्ट द इम्पॉर्टन्स ऑफ डिफरन्स बिटवीन सॅम्पल मीन आणि पॉप्युलेशन मीन. आता पॉप्युलेशन मीन म्हणजे काय? जवारची पूर्ण लोकसंख्या घ्या आणि त्याचा ॲव्हरेज काढा, आणि त्याच्यातून आपण जे काय सॅम्पल काढले 10-20 सॅम्पल, त्याची एक ॲव्हरेज काढा, तर त्याचा जो डिफरन्स आहे
तो किती सिग्निफिकंट आहे हा टेस्ट करण्यासाठी आपण झेड टेस्ट वापरतो. तो टेस्ट द सिग्निफिकन्स डिफरन्स बिटवीन टू सॅम्पल मीन्स. त्याच्यानंतर टी टेस्ट आहे, जिला स्टुडंट टेस्टसुद्धा असं म्हणतात. ती WS गॉसेटनी 1908मध्ये शोधून काढली होती. याचं याला स्टुडंट टेस्ट ऑफ सिग्निफिकन्स पण म्हणतात. ही मोस्टली 30पेक्षा सॅम्पल साईज जर कमी असेल तरच वापरली जाते. झेड टेस्ट 30 वरच्या सॅम्पलला, टी टेस्ट 30च्या कमी सॅम्पल, 30पेक्षा कमी सॅम्पल्स असली तर टी टेस्ट. टी टेस्ट म्हणजे काय नेमकं, तर इट इज द रेशिओ ऑफ ऑब्झर्व डिफरन्स बिटवीन टू मीन्स. दोन कोणची सॅम्पल साईज घ्या, त्याचा मीन काढा आणि त्याचा जो ऑब्झर्व डिफरन्स आहे, रेशिओ ऑफ ऑब्झर्व डिफरन्स, तो तिथे टी टेस्ट म्हणून आपण वापरतो स्मॉल सॅम्पलचा. आणि तो कशासोबत आपण हे करतो, कम्पेअर द स्टँडर्ड एरर्स ऑफ त्या दोन्ही मीनच्या. ठीक आहे. क्रायटेरिया काय, तर सॅम्पल साईज 30पेक्षा कमी, नॅचरल पॉप्युलेशनमधूनच आला पाहिजे डेटा, दोन पॉप्युलेशनमधला मीनची जे काय व्हेरिएशन आहे ते टेस्ट करण्यासाठी, इक्वॅलिटी टेस्ट करण्यासाठी आपण टी टेस्ट वापरतो. फॉर टेस्टिंग इक्वॅलिटी ऑफ द टू पॉप्युलेशन मीन्स, द पॉप्युलेशन व्हेरियन्स आर कन्सिडर्ड ॲज, व्हेरिएशन इथे इक्वल कन्सिडर केलं जातं. कॅरेक्टरिस्टिक्स काय ते डिस्ट्रीब्युशनचं, तर इट इज द सॅम्पलिंग डिस्ट्रीब्युशन डिराइव्ड फ्रॉम पॅरेंट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन, symmetrical about the mean but has greater spreader than normal distribution. It is different for different sample size or degree of freedom, that is n-1. It is similar to the normal distribution more closely as the sample size or degree of freedom increases. Value of t for different degrees of freedom at different level of significance have been tabulated. तो डिग्री ऑफ फ्रीडमसाठी आपल्याला टेबल दिले असतात, त्याच्यात आपण हे चेक करू शकतो. ॲप्लिकेशन ऑफ टी टेस्ट टू टेस्ट द सिग्निफिकन्स ऑफ सिंगल मीन when the population variance is not known, to test the significance of difference between two sample mean, हे मगाशी सांगितल्याप्रमाणे, when the population variance is equal or unknown, to test the significance of observed sample R square value, म्हणजे correlation coefficient, or difference between means of two dependent samples, paired observation. तर याच्यासाठी आपण वापरतो. टाईप्स ऑफ टी टेस्टमध्ये पेअर टेस्टेड आणि अनपेअर्ड टी टेस्ट असतात. अनपेअर्ड टी टेस्टमध्ये आपण इट इज अप्लाइड टू द अनपेअर्ड डेटा ऑफ डिपेंडंट ऑब्झर्वेशन. जो डेटा अनपेअर्ड आहे, पेअर्ड नाही आहे, डिपेंडंट ऑब्झर्वेशन आहे, मेड ऑन इंडिव्हिज्युअल ऑफ टू डिफरंट ग्रुप्स, that is samples are drawn from two different population. T value is calculated as the ratio between the observed difference between the mean of the two samples and standard error or difference between the means. So pair test मध्ये ही पेअर डेटासाठी अप्लाइड असते. पेअर डेटा म्हणजे काय, तो डेटा एकामेकाला डिपेंडंट आहे. ऑब्झर्वेशन फ्रॉम वन सॅम्पल ओनली व्हेअर इच इंडिव्हिज्युअल गिव्ज पेअर्ड ऑब्झर्वेशन. त्याच्यानंतर काय स्क्वेअर टेस्ट येते, ही पण एक महत्त्वाची टेस्ट आहे. इट इज नथिंग बट द टेस्ट ऑफ सिग्निफिकन्स विच इज नॉट बेस्ड ऑन एनी अझम्पशन or distribution of any variable, and that's why it is also called as non-parametric test. It is mostly used when data are in frequencies such as number of responses in two or more categories. जसं हेड आणि टेल कितीदा आपण केलं तर किती फ्रिक्वेन्सी घेतल्या तर त्याचे दोन रिस्पॉन्स येऊ शकतात, एक हेड आणि टेल. तर काय स्क्वेअर तिथे आपण वापरतो. काय स्क्वेअर स्टॅटिक्स फॉलो स्पेसिफिक डिस्ट्रीब्युशन आणि इट इज कॉल्ड एज काय स्क्वेअर डिस्ट्रीब्युशन. कंडिशन कोणत्या आहे, काय स्क्वेअर टेस्ट कधी वापरू शकतो आपण, तर तुमचा जो डेटा आहे तो रँडम आहे आणि इंडिपेंडंट आहे आणि डेटाची सॅम्पल साईज ही ॲटलिस्ट 50पेक्षा जास्त असली पाहिजे. त्याच्यानंतर आहे कोरिलेशन. कोरिलेशन म्हणजे काय, तर रिलेशन ऑफ टू पॅरामीटर्स. सो स्टॅटिस्टिकल टूल आहे फॉर मेजरिंग द रिलेशनशिप बिटवीन टू व्हेरिएबल्स.
Now what happens? In correlation, it quantifies both the strength and direction of the linear relationship between the two variables. दोन व्हेरिएबल एकामेकाला किती कोरिलेट करतात त्याचं क्वांटिफिकेशन काम करण्याचं काम कोरिलेशन करतं. सो कोएफिशियंट ऑफ कोरिलेशन मेजर्स, कोरिलेशनमध्ये मग त्याचा कोएफिशियंट जर आपण काढला तो कोएफिशियंट ऑफ कोरिलेशन्स मेजर द एक्सटेंट ऑफ डिग्री ऑफ रिलेशनशिप बिटवीन टू व्हेरिएबल्स. दोघांचा कोएफिशियंट जर काढला पॅरामीटर्सचा व्हेरिएबल्सचा तर आपल्याला त्याचं कोरिलेशन एक्सटेंड किती आहे ते माहीत पडतं. कोएफिशियंट ऑफ कोरिलेशन इज अ सिंगल नंबर दॅट एक्सप्रेस to what extent two things are related and to what extent variation in one go with variation in other. It is denoted by R. Properties of coefficient of correlation, it has no units. Values जे आहे -1 ते +1 मध्ये असते. +1 म्हणजे काय, हायली कोरिलेटेड, आणि -1 म्हणजे हायली नॉन कोरिलेटेड. सो कोरिलेशन जेव्हा 1 असतं फक्त, प्लस नाही मायनस नाही, सो इट इज कॉल्ड एज हायली कोरिलेटेड. ठीक आहे. And if it is -1, it is negatively correlated. If R is 0, then there is no correlation between the data. म्हणजे आता समजून घ्या की जेवण करतो तर हाईट वाढते, असं आपण जर दोन डेटा घेतला, जेवण करताय का हाईट वाढतं काय, तर ह्या दोघांचं कोरिलेशन आहे. तर हे नेमकं तुमचं R व्हॅल्यू काय येईल 1. तसं जेवण केल्यावर भूक लागल्यावर जेवण केलं तर भूक जाते का, तर असं आपण जर भूक जाते का हा एक व्हेरिएबल आहे आणि जेवण केलं हा एक व्हेरिएबल आहे, दोघांचं कोरिलेशन काढलं तर साधं आहे, जेवण केल्यावर भूक मरून जाते म्हणजे भूक संपून जाते. सो असं कोरिलेशन आपण तिथे घेऊ शकतो. ठीक आहे. टाईप्स ऑफ कोरिलेशन, एक परफेक्ट पॉझिटिव्ह कोरिलेशन आहे, एक परफेक्ट निगेटिव्ह कोरिलेशन आहे. जेव्हा दोन व्हेरिएबल एक्स आणि वाय हे दोन्ही एकामेकाशी डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे आणि फुल्ली कोरिलेटेड आहे, त्याला आपण म्हणतो परफेक्ट कोरिलेशन. जेव्हा हे दोन्ही व्हेरिएबल्स वेगवेगळे जातात, दोन्ही एकामेकाशी कोरिलेट होत नाही, तेव्हा आपण त्याला म्हणतो परफेक्ट निगेटिव्ह कोरिलेशन. तो परफेक्ट पॉझिटिव्ह कोरिलेशन हे +1 मध्ये डिनोट होते आणि निगेटिव्ह हे -1 मध्ये डिनोट होते. +1 मध्ये बोथ व्हेरिएबल डिक्रीज होत असेल तर दोन्ही डिक्रीज होतात, दोन्ही इन्क्रीज होत असेल तर दोन्ही इन्क्रीज सेम प्रपोर्शनमध्ये. हे जे परफेक्ट पॉझिटिव्ह कोरिलेशन आहे, इट इज व्हेरी रेअर इन नेचर, बट सम अप्रोचिंग टू दॅट इज, काही वेळा त्या लेवलला आपला डेटा जातो. ग्राफ जो असतो तो स्ट्रेट लाईन असतो. ग्राफमधून असं आता इथून असा ग्राफ घेतला एक्स आणि वाय ॲक्सिस, तर हा ग्राफचा जो लास्ट पार्ट आहे कोपरा, हा इथून एक अशी लाईन गेली असते आणि ह्या लाईनमधून आपल्याला आपण जे डेटा व्हेरिएबल्स वापरलेले आहेत ते प्लॉट करून आपण बघतो की आर व्हॅल्यू किती आहे. सो हाईट आणि वेट, एज आणि वेट असे वेगवेगळे आपण परफेक्ट पॉझिटिव्ह कोरिलेशन घेऊ शकतो. निगेटिव्ह कोरिलेशनमध्ये आपण प्रेशर आणि व्हॉल्यूम ऑफ गॅस ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर हे असे वेगवेगळे पॅरामीटर्स घेऊन आपण पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह कोरिलेशन काढू शकतो. नो कोरिलेशन म्हणजे काय, तर जे व्हॅल्यू आहे R = ते 0 येते आणि कोणत्याच प्रकारची रिलेशनशिप तिथे आपल्याला दिसत नाही दोन व्हेरिएबल्समध्ये. म्हणजे एक्स व्हॅल्यू वेगळीच असते, वाय व्हॅल्यू वेगळी असते, कम्प्लिटली इंडिपेंडंट, दोघांचंही एकामेकावर डिपेंडन्सी काही नाही. हाईट आणि पल्स रेट काही संबंध आहे का, नाही. तुमची हाईट वाढली तर तुमची पल्स रेट वाढेल असं काही संबंध नाही. सो पॉईंट्स कसे असतात इथे, एक्स आणि वाय ॲक्सिसवर जर आपण बघितलं आणि मधातली एक लाईन घेतली कोरिलेशनची लाईन, तर तिथे कोणत्याही प्रकारचे आपल्याला व्हॅल्यूज दिसत नाही आणि जी इमॅजिनरी लाईन आहे तिथे ड्रॉ करायची गरजच पडत नाही. सिग्निफिकन्स, कोरिलेशन खूप महत्त्वाचं इम्पॉर्टंट आहे रिसर्चमध्ये, कारण आपण मोस्ट ऑफ द टाईम जे काही डेटा तयार करतो तर तो डेटा जो आपल्याला मिळतो त्याचा आपण नेहमी एकामेकासोबत काय संबंध आहे हेच बघत असतो. तर जव्हारमध्ये भरपूर पाऊस पडतो त्याचा आणि पावसामध्ये होणाऱ्या सर्दी असं जर केलं तर आपण त्याचं दोघांचं कोरिलेशन काढू शकतो. सो कोरिलेशन खूप महत्त्वाचं असतं रिसर्च फील्डमध्ये, सायकोलॉजी असेल, एज्युकेशन असेल किंवा आपलं सायंटिफिक जे एक्सपेरिमेंट आपण करतो त्याचं. सो
कोरिलेशन कोएफिशियंट आपल्याला इट गिव्स द मेजर्स ऑफ रिलेशनशिप बिटवीन टेस्ट स्कोर्स अँड अदर मेजर्स ऑफ परफॉर्मन्स. विथ द हेल्प ऑफ कोरिलेशन one can have correct idea of working capacity and various quality of individual and thus provide educational guidance to him in selection of his subject studies etc. सायकोलॉजिकल आणि एज्युकेशनमध्ये कोरिलेशन कोएफिशियंट वापरून आपण सहजपणे इंडिव्हिज्युअल्सचं डेव्हलपमेंट चेक करू शकतो. कोएफिशियंट ऑफ कोरिलेशन इज व्हेरी युजफुल whenever a group of individual has been measured on 2 or more parameters. It expresses at one figure the average degree of resemblance between two traits. Its specific use may be as follows: प्रिडिक्शन करण्यासाठी, व्हॅलिडिटी करण्यासाठी, रिलायबिलिटी करण्यासाठी आणि टेस्ट कन्स्ट्रक्शन करण्यासाठी. सो डेटा प्रिडिक्ट करण्यासाठी आपण कोरिलेशन कोएफिशियंट वापरतो. समजून घ्या की आपल्याला डेटा माहीत आहे, म्हणजे दोन्ही व्हेरिएबल्स माहीत आहे, तर आपण सहजपणे त्याला कोरिलेशन कोएफिशियंटमध्ये टाकून त्याचा फॉर्म्युला टाकून आपण सहजपणे प्रिडिक्ट करतो की समोर येणारे व्हॅल्यूज काय असू शकतील. व्हॅलिडिटी: सपोज वी हॅव टू डेव्हलप न्यू टेस्ट ऑफ इंटेलिजन्स, वी कॅन डिटरमाइन वेदर इट इज रिअली मेजरिंग द इंटेलिजन्स बाय कोरिलेटिंग द न्यू टेस्ट स्कोर्स. सो आपण सहजपणे आपण जे काही टेस्ट घेणार आहे त्या टेस्टची व्हॅलिडिटी चेक करण्यासाठी सुद्धा कोरिलेशन कोएफिशियंट वापरतो. फॉर एक्झाम्पल IQ टेस्ट वगैरे जे असतात त्या. रिलायबिलिटी टेस्ट करण्यासाठी सुद्धा आपण कोरिलेशन कोएफिशियंटचा वापर करतो. टेस्ट कन्स्ट्रक्शनसाठी सुद्धा आपण त्याचा वापर करतो. सो थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. प्लीज वॉच दिस व्हिडिओ अँड फिल द अटेंडन्स शीट.